माझं नाव साधना देशमुख. मी 62 वर्षाची आहे. माझं वजन खूपच जास्ती होतं, म्हणजे 92 किलो होतं आणि ते मला कमी करायचं होतं कारण मला खूप प्रॉब्लेम्स येत होते. मला ब्लड प्रेशर होती, शुगर होती, माझं दोन्ही गुडघ्यांचं नी रिप्लेसमेंटचं ऑपरेशन झालेलं होतं, संधिवात होता, स्लीप ॲपनिया होता. हे सगळे प्रॉब्लेम्स होते आणि हे सगळे प्रॉब्लेम्स वजनामुळे होत होते असं डॉक्टरांचं म्हणणं होतं. आणि त्याच्यासाठी आम्ही एका डायटिशियनच्या शोधात होतो आणि असं सर्च करताना आम्हाला ठाण्याच्या प्रज्ञा पाध्ये यांचं नाव समोर आलं आणि आम्ही ठरवलं की त्यांच्याशी फोनवर चर्चा करून डाएट प्लॅनविषयी समजून घेऊया. आणि असे करताना आमचं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झालं, कारण तो काळ कोविडचा होता, त्यामुळं आम्ही फोनवरनंच त्यांच्याशी बोललो. आणि असं बोलल्यानंतर त्यांच्याकडनं असं समजलं की नक्कीच माझं वजन कमी होऊ शकतं. आणि ह्या आधारावर मी ठरवलं की ह्यांचा डाएट प्लॅन फॉलो करायचा. आणि त्याच्यासाठी आमची फोनवरनं चर्चा झाली आणि मग त्यांनी मला डाएट कसं फॉलो करायचं ह्याची सगळी संपूर्ण माहिती दिली. आणि त्याच्यासाठी त्यांनी त्यांच्या असिस्टंट डायटिशियनची मृदुलाशी ओळख करून दिली. ती माझ्याबरोबर दर आठवड्याला बोलणार होती आणि कसं डाएट प्लॅन करायचा आणि कसं बाकीच्या गोष्टी फॉलो करायच्या हे सगळं समजावून सांगत होते. आणि हे करत असताना आम्ही डाएट प्लॅन सुरू केला. माझं वजन जास्त असल्यामुळे मला असं वाटायचं की नुसतं डाएट करून कसं वजन कमी होणार, त्याच्याबरोबर थोडे एक्सरसाइज आणि चालणं हा व्यायामसुद्धा दिला होता. आणि हे करत असताना माझं 1 महिन्यानी वजन 1 किलो कमी झालेलं होतं. आणि ते कमी झालेलं वजन हे मनाला उभारी देणारं होतं की मी नक्की हे फॉलो केलं तर माझं वजन नक्कीच कमी होऊ शकेल. आणि ह्या आधारावर आम्ही पुढचा डाएट प्लॅन सुरू केला. आणि असं हे करताना 6 महिन्यांनी माझं वजन जवळजवळ 8-9 किलो कमी झालेलं होतं. आणि ते कमी झालेलं वजन हेच मनाला उभारी देणार होतं की नक्कीच मी आणखी वजन कमी करू शकते. आणि ह्याच्यासाठी मी 1.5 वर्ष प्रयत्न केले. 1.5 वर्ष प्रयत्न केल्यानंतर माझं वजन जवळजवळ 20 किलोनी कमी झालेलं होतं. आणि हे कमी झालेलं वजन ह्याचं सगळं क्रेडिट प्रज्ञा पाध्ये आणि त्यांच्या टीमला जातं. आणि हे वजन कमी करत असताना वजन कमी झालंच, पण त्याच्याबरोबर माझी सगळी औषधंसुद्धा 80% कमी झालेली होती. आणि हे सगळं गोष्टी वजनामुळे घडत आहेत. तर माझ्यासारख्या अशा अनेक भगिनी असतील की त्यांना हे प्रॉब्लेम्स असतील, तर त्यांना मी प्रज्ञा पाध्ये आणि त्यांच्या टीमचं नाव सजेस्ट करीन. तर तुम्ही नक्की काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांच्याशी चर्चा करून ठरवा. आणि माझं जसं वजन कमी झालं तसं तुमचं पण होईल अशी मी आशा बाळगते. शेवटी मी माझीच आहे हे मला ओळखायला येत नव्हतं, कारण खूपच फरक पडला होता. आणि त्यामुळे मी प्रज्ञा पाध्ये आणि त्यांच्या टीमचे शतशः आभारी आहे. शब्दात मी वर्णन नाही करू शकत किंवा शब्दात नाही सांगू शकत एवढं माझ्यावर त्यांनी छान उपकार केले. थँक्यू.